नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फ्लॉवर पॉट कसा तयार करायचा. अगदी टाकाऊ वस्तूपासून आपण हा फ्लॉवर पॉट बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी कागदाचा लगदा इथे घेतलेला आहे आणि एक कोल्ड्रिंकची बाटली घेतलेली आहे. कागदाच्या लगद्याच्या 2 रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. जर त्या तुम्ही बघितल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याचे लिंक शेअर करत आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. तर या कोल्ड्रिंकच्या बाटलीवर आपल्याला हा कागदाचा लगदा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. हळूहळू त्याला आकार देत न्यायचा आहे. तुम्हाला आवडणारा आकार तुम्ही इथे देऊ शकता आणि ज्या उंचीचे आपल्याला फ्लॉवर पॉट हवा आहे त्या उंचीची तुम्ही बॉटल घेऊ शकता. कोल्ड्रिंकच्या बाटलीऐवजी तुम्ही बिस्लरीच्या पाण्याची सुद्धा बाटली वापरू शकता. कागदाचा लगदा लावून झाल्यानंतर साधारण 2 दिवस आपण याला छान उन्हात वाळून घेणार आहोत. हळूहळू आपल्याला आकार देत जायचे. इथे माझा पूर्ण आकार देऊन झालेला आहे आणि आता मी याला साधारण 2 दिवस उन्हात ठेवते. इथे माझ्याकडे एक उन्हात वाळलेला पूर्णपणे वाळलेला एक फ्लॉवर पॉट आहे. याच्यासाठी मी स्प्राईटची बाटली घेतली होती जी थोडी उंच राहते आणि बाकी त्याच पद्धतीने मी याच्यावर कागदाचा लगदा थापून घेतला होता. आता आपण यावर रंगकाम करू. त्याच्यासाठी मी इथे पांढरा ॲक्रेलिक रंग घेतलेला आहे. आपला पहिला कोट झाल्याच्या नंतर आपल्याला जे रंग द्यायचे ते देणार आहोत. त्याच्यासाठी आधी व्यवस्थित पांढरा रंग आपण देऊन घेऊया. इथे आपला पांढरा रंग देऊन पूर्ण होत आलेला आहे. आता आपण याला पूर्ण सुकल्यानंतर दुसरा कोट रंग द्यायला सुरू करणार आहोत. तर आपण आता हे असंच ठेवून घेऊया. पांढरा रंग सुकल्यानंतर आपण याच्यावर निळ्या रंगाचं शेडिंगचं काम करणार आहोत. त्याचे वेगवेगळे शेड बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी पुन्हा ॲक्रेलिक रंग घेतलेले आहे आणि आता आपण याला निळ्या रंगामध्ये थोडासा पांढरा मिक्स करून खाली शेड तयार करून तो देऊन घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही रंगकाम करा किंवा तुम्हाला आवडतील त्या डिझाईन तुम्ही इथे वापरू शकता. इथे माझं रंगकाम ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण याला थोडंसं सुकू देऊया आणि नंतर याच्यावर पुढचं डिझाईन करूया. थोडासा ड्राय ब्रश टेक्निकचा वापर करायचा आहे आणि दोन्ही रंग मर्ज करून घ्यायचे. तर इथे आपला रंग
आपली सज्ज झालेली आहे. मी पुन्हा एकदा आठवण करून देते, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.